सगळ्यांके स्वातंत्र्य दिनाचरणेचे हार्दिक शुभाशय। आज आम्ही स्वतंत्र भारतांतो आरामदाव नसती म्हणरी पुढे अनेक महनीयले त्याग बलिदानाची कारण तंक आम्ही स्मरणे करूया। आज एक दिवसू तंगेल उडगास करचे तंगेल वेशभूषण घालगेनो आमगेले भारतच प्रीती दाखवतनी प्रति दिवसू तन्नी पुरा केलेले चांग गुण उडगास कोण घेवका तशींची आम्ही आमगेल योधांक देव बरे करो म्हणून देवाला प्रार्थने करका। इत्याक म्हणरी तंगेल आनु अम्मा बायला चरडुव बंधु ಬಳಗ सगळ्यांके सोडून देश रक्षणे खातीर रात्री दिवस होराट करतती। प्राण पणाक दवरनो तन्नी आमगेल खातीर होराट करतती। तंक चांग दवो तंका अनितले देश रक्षणे करचे शक्ती दिवो देव म्हणून देवाला आम्ही प्रार्थने करूया। होई प्रति दिवस आम्ही आमगेल खातीरी आमगेल कुटुंबा खातीरी आमगेल अभिवृद्धी खातीरी देवाला प्रार्थने करतात की तशींची योधांके देव चांग करो तंका अनितली शक्ती दिवो म्हणून देवाला प्रार्थने करूया। आता हांव सांगले कुडले तुम्ही सगळ्यांनी जय म्हणका। बोलो भारत माता की जय।